लेटराची. Sorry. माशाशी घेणार पाहून मासं साईडने काय इकडली मासे होते ठीक आहे त्या प्रणय तो माझं फाटलं तो मध्ये कोट नव्हता स्वप्नील स्वप्नील प्रणय स्वप्नील येत जाणार स्वप्नीला आतल्या हातल्या हातल्याच आहे का आणि गोट्यामध्ये सारखं पुन्हा पेट भाऊ तू मातसो फाटी हो जाय आसलो आमकां मातसो त्रास जाता मातसो प्लीज तूं मातसो तूं फुडें येयलो शाण्या हांवें ताका सायडीन गेलो म्हाका त्रास जाता लाइव करते मेरे चल आओ गाड़ी में इसी टाइम में बाकी प्रसाद दुख ठीक है फाटल्यान तेकून रावता मरे बोलता तो चेंज केला ते प्रणय म्हाका फॉरवर्ड कर प्रणय तो ब्रीफिंग करत असतात चल मनोज ब्रीफिंग करत मनोज गिरीश ब्रीफिंग करीत
साईडींतल्यान तो सगळो वयता थंय वयता न्हू ड्रिफ्ट करता लाईट मार तुझे आणि अर्ध्यावर रावता कलेक्टर सर
खाल्लेलं होतं